श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27। मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंचा सत्कार सोहळा पार पडला। यावेळी त्यांनी विरोधकांच्या सावंतवाडीत झालेल्या पत्रकार परिषदेचा उल्लेख केला। विरोधकांनी आता पुन्हा त्यांच्या आयुष्यात राणे साहेबांवर बोलण्याची पुन्हा हिम्मत करू नये असा इशारा दिलाय। पाहुयात नेमकं काय म्हणालेत मंत्री नितेश राणे। खरंच कठीण काळ होता, फार अवघड होता, कारण का सत्ता गेलेली, असंख्य विषय होऊ लागलेले, राणे संपले, राणेंना आता कोण विचारतं असं आमचे विरोधक फार एकदम मीडियाच्या समोर बोलून दाखवायचे। आम्ही पण पाहायचो, आम्ही बोललो ठीक आहे बोला तुम्ही, पण एक दिवस येईल तर असं तुम्हाला उत्तर भेटेल तो तर राणेच संपवू शकले नाही। आज बिचारे आमचे विरोधक कुठे कुठे बेडामध्ये लपले असतील या बाबतीचा थोडा जरा विचार करा। आज सकाळपासून माझे जे काही स्वागत होत आहे, जसं आमचे समर्थक विचारायचे लोकांनी माझे व्हिडिओ पाहत असतील तर आमचे विरोधकही पाहत असतील, मी आवर्जून त्यांना सांगेन की व्यवस्थित पहा, कारण का येणारे 5 वर्ष परत परत ते व्हिडिओ पाहण्याची संधी मी तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन, एवढा मी विश्वास आजच्या निमित्ताने देतो। कारण का विरोधक म्हणून, राजकीय स्पर्धक म्हणून जे काय आमच्या बरोबर काही लोक वागलेले आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जेव्हा वैयक्तिक हल्ले झालेले आहेत, ते राजकारणाच्या कुठल्याही चौकटीत बसणारे नाहीत। सत्ता येते, सत्ता जाते, पण सत्ता असताना तुम्ही ज्या पद्धतीने कोणाबरोबर वागता ते निश्चित पद्धतीने त्यांच्या सगळ्यांचं व्यक्तिमत्व दाखवणारं असतं। आज काय हो बघा, ह्या आमच्या काही विरोधक जे आमच्यावर टीका करत असतात त्याची काय अवस्था झालेली आहे। या विधानसभेला मला आठवतं सावंतवाडीला एक पत्रकार परिषद झाली, सगळे आपले आमचे माजी समर्थक एकत्र बसलेले असायला आले। मला वाटलं आईला सांगून वृद्धाश्रम मध्ये अजून 5 लोकांची भरती करायला लावावी म्हणून यासाठी निवडणूक थांबेपर्यंत थांबलो होतो। आज काय अवस्था आहे व्हायची, साहेबांना सोडून मोठा काही फुशारक्या मारत होत्या, त्यावेळी भाषणं एकेकाची ऐका, काय मोठी मोठी भाषणं केली की आम्हीच राणे साहेबांना इथे राजकारणात आणलं, आम्हीच त्यांना निवडून आणलं। अरे स्वतः निवडून येण्याची त्यांची लायकी नाही, स्वतः आज घरी बसून आज नेमकं माझं भविष्य कुठे आहे, मी सिंधुदुर्गातच राहायचं की गोव्याला जाऊन सेटल व्हायचं, असे जे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी परत आयुष्यामध्ये कधीही राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये, एवढं मी आवर्जून त्यांना या निमित्ताने मी आवर्जून सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।